गुड मॉर्निंग मित्रांनो. तर तुम्ही सकाळी पाहिलं असेल आपण 8च्या दरम्यान केदारनाथवरून निघालो आणि आता आपण चाललो आहे दिल्लीच्या पुढे. रिटर्न जर्नी आपली चालू झालेली आहे. गाडीची कंडिशन दाखवतोच दोन्ही रस्त्यांवर कशी आहे, रस्ते कसे होते तुम्ही पाहिलेच आहेत. हे पहा, अक्षरशः कॅलिपरवर थर साचला आहे मातीचा. त्याच्यावर सुद्धा पूर्ण ऑफ रोडिंग आहे. आता थोडी हिला धुवावंच लागेल, अदरवाईज काय होईल की हीट डिसिपेट होणार नाही व्यवस्थित आणि गरम होण्याचे चान्स जास्त आहेत गाडीचे. अक्षरशः बघा प्रत्येक गोष्टीवर थर साचलाय. इंजिनवर पण. तर आता हे जास्त गरम होऊ नये इंजिन, मग आपण काय करूया, एकदा तिला थोडंसं वॉश करूया खालून, फक्त वरती तर नाही. म्हणजे काय होईल की हीट डिसिपेट चांगलं होईल, ब्रेकिंग वगैरे व्यवस्थित होईल आणि चेन लूप पण करून घेऊ. चेन लूप आपण केलं आहे प्रत्येक 700-800 किलोमीटरला. आता हे करून घेऊ एकदा.